मी यानंतर भोसले सरांना विनंती करतो की त्यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावा। माझे मित्र राजेश नारवेकर त्यांना साहेब म्हणणं मला शक्य नाही। सन्माननीय व्यासपीठ आणि बंधू भगिनींनो, खरं तर काय बोलायचं असा मोठा प्रश्न होता। राजेशला ज्यावेळेस मी म्हटलं की असा असा युनिकचा एक प्रोग्राम असतो, त्याला तू यावंस अशी इच्छा आहे कारण तो उत्कृष्ट वक्ता आहे। आणि दुसरी गोष्ट अशी की MPSC शी संबंधित जे काही गोष्टी आहेत तो जेवढ्या चांगल्या प्रकारे सांगू शकतो तेवढ्या चांगल्या प्रकारे मी सांगू शकत नाही। पहिली गोष्ट अशी की नक्की या आशा व्यासपीठावर बोलायचं काय, कारण तुम्ही सर्व प्रशिक्षणार्थी असता किंवा परीक्षार्थी असता आणि आम्ही ह्या प्रशासनामध्ये 10-20 वर्ष काम केलेले असतो। ज्यावेळेस तुम्ही प्रशासनामध्ये काम करता त्यावेळेस आजचा तुमचा जो उत्साह आहे तो शिल्लक राहिला तर तुमचं काम चांगलं होऊ शकतं, तो जर शिल्लक नाही राहिला तर मग आपल्याला वेस्टर्न कंट्रीजमध्ये ब्युरोक्रॅट्सना बेडबग असं म्हटलं जातं। फाय इट इज, भारतामधल्या ब्युरोक्रॅसीला बेडबग असं म्हटलं जातं, म्हणजे ढेकून, रक्त पिणारे ढेकून। आता असं का म्हटलं जातं तर त्याच्यासाठी ज्या काही आत्तापर्यंतच्या गेल्या 60-65 वर्षामधल्या प्रशासनाच्या घडामोडी जगाने बघितलेल्या आहेत, कारण भारत हा मोठा देश आहे, भारतामध्ये काय घडतं हे सर्व जग बघत असतो। म्हणजे परवासुद्धा लोकसभेमध्ये तेलंगणाचा प्रश्न निर्माण झाला, त्या विधेयकाच्या वेळेस बांगलादेशच्या सभापती ह्या गेस्ट ऑफ ऑनर म्हणून लोकसभेमध्ये उपस्थित होत्या। त्यांनी एका मिनिटामध्ये भारताच्या लोकशाहीच्या बद्दल काय विचार केला असेल हा आपल्याला विचार करवत नाही। तर आजची परिस्थिती पण तशीच आहे, ज्या आपण ध्येयाने या प्रशासनामध्ये आलेलो आहोत किंवा आपण या प्रशासनामध्ये येण्यासाठी परीक्षा देत आहोत तेच ध्येय पुढच्या 10-20-30 वर्षामध्ये पण राहणं आवश्यक आहे। मी फिलॉसॉफिकल बोलतो असं वाटेल, पण मी त्यासाठी फक्त एक यशवंतराव चव्हाण साहेबांचं, म्हणजे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आणि या सह्याद्रीचे सुपुत्र यशवंतराव चव्हाण साहेबांचं एक विरंगुळा म्हणून रामभाऊ जोशी त्यांचे मित्र आणि सहाय्यक होते, जे त्यांच्या आयुष्यभर त्यांच्याबरोबर होते, त्यांनी त्यांची काही पत्रं जपून ठेवलेली आहेत आणि त्या पत्रापैकी एक पत्र फक्त वाचून दाखवतो। म्हणजे मी जी सुरुवात केली त्याच्याबद्दल तुमच्या मनामध्ये कोणताही किंतू राहणार नाही। 26 जुलै 1949 मुंबईमधून, म्हणजे 1949 त्यांनी राजकीय कारकिर्दीला सुरुवात केलेली होती आणि त्यावेळेस म्हणजे संयुक्त महाराष्ट्राच्या म्हणजे मुंबई इलाक्याच्या मधून ते निवडून आलेले होते। त्यांनी त्यांच्या प्रिय पत्नीला जे पत्र लिहिलं, 4-5 ओळीचंच पत्र आहे, ते वाचतो फक्त। प्रिय सौ वेणूबाईस, येथील बाकी सर्व ठीक आहे, मी सध्या सकाळ संध्याकाळ नाना कुंटे यांच्याकडे जेवण करतो, त्यांनी फारच आग्रह केला म्हणून जातो आहे, मनातून मात्र अस्वस्थ आहे। नात्यातली इथली मंडळी भेटून जेवायला बोलवतात, बहुधा तू त्यांना लिहिले असावेस, परंतु या लोकांना मी साफ नकार दिला। या आठवड्यात तुमची पैशाची ओढाताण झाली असेल, गौरी हरकडे कोणाला तरी पाठवून 100 रुपये आणावे, काय करीत आहात हे कळावे, कळवा यशवंतराव। तुम्ही विचार करा, मी माझं पहिलं पोस्टिंग कराडला उपनिबंधक म्हणून मी केलेलं आहे आणि त्यामुळं कराडशी माझा जास्त संबंध आला, यशवंतराव चव्हाण साहेबांबद्दल जास्त आपुलकी वाटली आणि त्यांच्या म्हणजे ज्या माणसाने 1953 पासून सलग 83 पर्यंत कोणत्या पदावर काम केलं, म्हणजे महाराष्ट्रातल्या कोणालाच एवढं भाग्य मिळालं नाही,
परराष्ट्र मंत्री, अर्थमंत्री, गृहमंत्री, उपपंतप्रधान असे सर्व पदांवर त्यांनी काम केलं। त्या माणसाच्या मृत्यूच्या वेळेस त्यांच्या बँक ऑफ इंडियाच्या खात्यावर 5700 रुपये शिल्लक होते। आपली आजची परिस्थिती, आपण आत्ता प्रशासनामध्ये जी ध्येयशक्ती आत्ता इथं स्टेजवर दाखवली ती आपल्याला 30 वर्ष जपायची आहे किंवा काही जणांना 35 वर्ष जपायची आहे। मला सगळ्यांची भाषणं खूप आवडली। औदुंबरचं भाषण तर खूपच चांगलं होतं। त्यांनी UPSC पण अभ्यास करावा असं माझी राजेशची पण इच्छा आहे। असे खूप जण आहेत की ज्यांना ज्यांची परिस्थिती सामान्य होती, सामान्य कुटुंबातून पुढे आले, परंतु आत्ता ज्यावेळेस आपण प्रशासनामध्ये नवीन आलेल्या 5-6 वर्षातल्या मुलांकडे बघतो त्यावेळेस मन विषण्ण होतं। मी जरा थोडंसं वेगळ्या पद्धतीने बोलायला सुरुवात केली, कारण पहिल्यांदा मी ठरवलं होतं की लोकशाहीतील प्रशासन या विषयावर फक्त 5-10 मिनटं बोलावं। म्हणजे या संदर्भामध्ये यशवंतराव चव्हाण साहेबांचे काही जे व्याख्यानं होती, म्हणजे लोकशाहीतील प्रशासन, लोकशाही म्हणजे काय, आपण कायम म्हणतो लोकांनी लोकांसाठी लोकांच्या पद्धतीने चाललेलं लोकांसाठी असणार राज्य, म्हणजे लोक हा शब्द त्यामध्ये प्रामुख्याने घेतो, पण लोकशाहीची ती व्याख्या आता राहिलेली नाही, कारण लोकशाही ही राजकीय राहिलेली नाही, लोकशाही ही सामाजिक, आर्थिक आणि राजकीय अशा तिन्ही कारणासाठी राबवली जाते। सर्वसामान्य माणसाला सुसह्य व्हावं म्हणून लोकशाही प्रशासन असतं। आत्ताच्या जर का आपण सर्व परिस्थिती बघितली तर कायद्याच्या जंजाळामध्ये सर्वसामान्य माणसाला या लोकशाहीमध्ये गुदमरवलं जातं असं दिसून येतं। मग ह्याला आपण पण एक घटक म्हणून जबाबदार आहोत, मी स्वतः पण त्यामध्ये जबाबदार आहोत, कारण आपण नियम जास्त वापरतो आणि प्रशासन हे नियम कमी वापरण्यासाठी असावं असं माझं मत आहे। म्हणजे राजकारण्यांनी नाही म्हणायला शिकलं पाहिजे आणि प्रशासकाने होय म्हणायला शिकलं पाहिजे असं यशवंतराव चव्हाण साहेबांना पण खूप वेळा वाटत होतं आणि त्या पद्धतीने त्यांनी महाराष्ट्र घडवण्याचा प्रयत्न केला। सुदैवाने ते होते तोपर्यंत महाराष्ट्राची परिस्थिती बरी होती। आत्ताच्या ह्या 10-20 वर्षामध्ये महाराष्ट्राच्या आर्थिक, सामाजिक आणि राजकीय परिस्थितीचा समतोल बिघडला आहे। त्याच्यातून मग वेगवेगळे आरोप प्रत्यारोप होत आहेत आणि लोकशाही तेवढी प्रगल्भ झाली, परंतु त्याच्या पुढे म्हणजे लोकशाही प्रगल्भ झाल्यानंतर जो विकास आवश्यक असतो तो महाराष्ट्राचा त्या प्रमाणात राहिलेला नाही। ह्याचं कारण काय? कारण महाराष्ट्रामध्ये आता 50% शहरीकरण आहे आणि 50% ग्रामीण भाग आहे, म्हणजे आणि 50% जो ग्रामीण भाग आहे, आता आपण सर्व ग्रामीण भागातून आलेलो आहोत, त्या 50% ग्रामीण भागामध्ये आता सहकार चळवळीमुळे थोडीफार औद्योगिकरणाची स्थिती दिसते। नाहीतर तुम्ही जर का बाकीच्या राज्यांमध्ये बघितलं किंवा आपल्या महाराष्ट्रामधल्या पण मराठवाडा आणि विदर्भामध्ये बघितलं तर आपण मानवी विकास निर्देशांकामध्ये मराठवाडा आणि विदर्भाचा आजचं स्थान हे बिहारपेक्षाही वाईट आहे। हे तुम्हाला माहीत नसेल किंवा एखाद्या वेळेस MPSC च्या पुस्तकामध्ये तुम्ही वाचलं पण असेल। आपण हा जो अभ्यासक्रम आहे, म्हणजे मी आत्ताच तुमचे जनरल स्टडीचे 1, 2, 3, 4 हे जे बघितले त्याच्यामध्ये ते प्रश्न पण बघितले, बऱ्याच वेळा मी बघतो पण, कारण युनिक अकॅडमीमध्ये मी बऱ्याच वेळा येत असतो, तर त्यातून आपल्याला ॲप्टिट्यूड टेस्ट म्हणून ते बघितलेलं आहे, जनरल नॉलेजची टेस्ट म्हणून बघितलेलं आहे, पण तुमच्या विचारसरणी काय आहे हे जेवढं विस्तृत ह्याच्यातून दिसू शकतं, म्हणजे ज्याला आपण सब्जेक्टिव्ह म्हणतो, सब्जेक्टिव्ह पेपरमधून दिसू शकतं, तेवढं त्या ऑब्जेक्टिव्ह पेपरमधून दिसू शकत नाही। ही खंत आहे। मी खरं म्हणजे आमच्याच डिपार्टमेंटचे ठाकरे साहेब आता MPSC चे अध्यक्ष आहेत आणि मी बऱ्याच वेळा त्यांच्याशी पण बोलत असतो, तर या विषयावर खरं म्हणजे बदल होण्याची गरज आहे। म्हणजे तुम्हाला कायमच बदल होत असेल तर तुम्ही मला म्हणाल की गेल्याच वर्षी हा पॅटर्न बदललेला आहे। खरं म्हणजे आत्ता UPSC चा पॅटर्न ग्रामीण भागातल्या मुलांसाठी खूप चांगला आहे, ऑप्शनल एकच सब्जेक्ट आहे आणि
खरं म्हणजे ग्रामीण भागातल्या मुलांनी त्याच्यावर जास्त कॉन्सन्ट्रेट करावं, कारण एक सब्जेक्ट तुम्ही चांगला करू शकता, दोन सब्जेक्ट होते, दुर्दैवाने आम्ही ज्यावेळेस परीक्षा देत होतो त्यावेळेस दोन सब्जेक्ट होते, 1800 मार्काची परीक्षा होती, चारच अटेम्प्ट होते, मी दिली त्यावेळेस तर तीनच होते, आणि आत्ता तुमच्या मुलांकडे जर बघितलं तर मुलं फारच कॅल्क्युलेटेड आहेत. मी राजेशला पण म्हटलं, अरे आपण तर कुठेच नव्हतो यामध्ये. म्हणजे आम्हाला, आम्ही ज्यावेळेस 90 साली ही परीक्षा देण्यासाठी म्हणून SISCला मुंबईला दाखल झालो, त्यावेळेस मी राजेश त्यावेळेपासूनचे मित्र आहोत, त्यावेळेची परिस्थिती आणि आजची परिस्थिती यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. आम्हाला रावच्या ज्या नोट्स होत्या त्या मायक्रो करून झेरॉक्स कराव्या लागायच्या, कारण परवडत नव्हत्या. आता मी आत आलो त्यावेळेस मी मल्हार पाटील सरांना पण म्हटलं, अरे गाड्या जास्त दिसत आहेत, म्हणजे 4-व्हीलर जास्त आहेत, 2-व्हीलर पण जास्त आहेत. आमच्या वेळेस तेवढी परिस्थिती पण नव्हती, एवढं एक्सपोजर पण नव्हतं. पण हे सर्व मी ह्याच्या पुढची गोष्ट सांगतोय, म्हणजे प्रशासनामध्ये आपल्याला ह्याच्यापेक्षा जास्त अडचणी आहेत. आत्ता तुम्ही जी गोष्ट हे प्रशासनामध्ये येण्यासाठी करत आहात, त्याच्यामधली तुमची जी भावना आहे की समाजाचं कल्याण करावं, तर समाजाचं कल्याण हेच लोकशाहीमधलं मूलभूत तत्व आहे. लोकशाही ही काय राजकारण, निवडणुका याच्यापुरती सीमित नाही, त्यामध्ये राजकारणाव्यतिरिक्त समाजाचं भलं कशात आहे, आणि ते भलं करण्यासाठी जी प्रशासकीय प्रणाली वापरायची आहे, आणि त्या प्रशासकीय प्रणालीला जी राजकीय जोड द्यायची आहे, ती म्हणजे लोकशाही आहे. तर यासाठी आपण काम करावं असं माझी या व्यासपीठावरून इच्छा आहे. खरं म्हणजे हे सांगण्यासाठीच मी या व्यासपीठावर उपस्थित आहे, कारण मी तुमच्या युनिकच्या दरवर्षीच्या कार्यक्रमाला असतो, त्यामुळं तसा मी राखीव खेळाडू आहे. खरं म्हणजे आपण, म्हणजे ज्यावेळेस महाराष्ट्राचा, कारण तुम्ही सर्वच बहुसंख्येने मी बघितलं की मग भारती असेल, प्रणोती असेल किंवा औदुंबर असेल, ह्या सगळ्यांनी MPSC आणि महाराष्ट्राच्या म्हणजे प्रशासन व्यवस्थेमध्ये त्यांचं असणारं स्थान, म्हणजे त्यांना मिळालेलं पद याच्याशी संबंधित बोलले, किंवा नानासाहेब कदम असतील, त्यांनी जे काही बोललं ते मनापासून आणि तळमळीने बोलले. महाराष्ट्राच्या प्रशासनामध्ये जर तुम्हाला चांगलं करायचं असेल तर पहिल्यांदा तुम्ही यशवंतराव चव्हाण साहेबांचे विचार जाणून घ्यावा असं माझं मत आहे. कारण यशवंतराव चव्हाण साहेबांनी महाराष्ट्राची जडणघडण, महाराष्ट्र कसा असावा याच्याबद्दलची स्वतःची एक त्यांची स्वप्न होतं, त्याप्रमाणे तो घडवण्यासाठी त्यांनी बरेचसे प्रयत्न केले. दुर्दैवाने असं झालं की 62 साली त्यांना संरक्षण मंत्री म्हणून जावं लागलं. परंतु ग्रामीण महाराष्ट्रामध्ये कृषी औद्योगिक विकास आणि त्याला सहकाराची जोड ही जी काही त्यांनी मांडणी केलेली आहे, ती महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेसाठी चांगली आहे. आपण सर्व ग्रामीण भागातून आहात, दोन भाग स्पष्ट झालेले आहेत. मी ज्या भागात राहतो तिथला मुलगा, कोणताही मुलगा, म्हणजे माझा आत्ता मुलगा इथं होता, त्याच्याबरोबर त्याचा जो मित्र इथं होता तो, त्याला अमेरिकेला जायचं आहे, त्याला या तुमच्या भाषणामध्ये यत्किंचितरी म्हणजे इंटरेस्ट राहिला नसल्यामुळं त्यांनी माझ्या मुलाला पण तो घेऊन गेला. दोन स्पष्ट भाग आहेत, एक महाराष्ट्रातला ग्रामीण भागातला प्रशासनामध्ये जाण्यासाठी आणि स्वतःला काहीतरी सिद्ध करण्यासाठी असुसलेला युवक, आणि दुसरा युवक जो सर्व त्याला मिळालेला आहे, त्याची आर्थिक परिस्थिती चांगली आहे, त्याचा सामाजिक स्तर चांगला आहे, त्याला त्या स्तराच्या पलीकडे जायचं आहे, कारण त्याला आता हे अडथळे नको आहेत. म्हणजे भारतामध्ये जे आपण जगतो आहोत ते जगणं जे आहे ते त्याला नको आहे. का नको आहे? तर भारतापेक्षा चांगल्या प्रकारे जगण्याची, चांगल्या ठिकाणी राहण्याची सोय आता झाली, अमेरिका असेल, युरोप असेल, अशा ठिकाणी. त्यामुळं आपल्या महाराष्ट्रामध्ये पण आता दोन भाग झाले, एक शहरी भागातला युवक ज्याची सर्व इच्छा आकांक्षा त्याच्या आर्थिक आणि सामाजिक स्तरावर त्याच्या कुटुंबाकडून पुरवल्या गेलेल्या आहेत, त्याला आता त्याच्या पलीकडे जायचं आहे, आणि ह्याच्यापासून वंचित असणारा, शिक्षणामध्ये कमी असणारा आणि सामाजिक स्तरामध्ये त्या लेवलला न गेलेला असा जो आपला समाज आहे, त्याला प्रशासनात येऊन ते पद
ते स्थान मिळवायचं आहे ह्यातला एक विषय विचारात घ्या आणि या पद्धतीने पुढे आपण या महाराष्ट्रासाठी काय योगदान देऊ शकतो। कारण नुसती परीक्षा पास होणं ते सोपं आहे असं माझं मत आहे, म्हणजे ही MPSC काय किंवा UPSC काय ही परीक्षा देणं आणि ती पास होणं सोपं आहे। म्हणजे जसा हे असं मी सांगणं उचित नव्हे, परंतु त्या पद्धतीने जर तुम्ही अभ्यास केला तर तुम्ही 4-5 वर्षाच्या अभ्यासावर त्या स्थानावर पोचलेला आहात, परंतु तुम्ही ज्या वयामध्ये ह्या स्थानावर आलेला आहात तिथून तुम्हाला निवृत्तीच्या कालावधीपर्यंत 30 ते 35 वर्षाचा कालावधी आहे आणि त्या 30 ते 35 वर्षाच्या कालावधीमध्ये तुम्ही काय कराल आणि तुम्हाला प्रत्येक दिवस तुम्ही कसा जगाल आणि तो जगताना तुम्ही ज्या भावनेने जगणार आहात ज्या ध्येयाने जगणार आहात त्याला तुम्हाला अडवणारी पण प्रवृत्ती समोर आहे आणि तुम्हाला साथ देणारी पण प्रवृत्ती समोर आहे। अशा वेळेस तुम्ही त्यातल्या कुणाला निवडाल, कुणासाठी हे प्रशासन राबवाल ह्याला फार महत्त्व आहे। यासाठी आपल्या सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि मी येथेच थांबतो। जय हिंद।